देगलूर बिलोली विधानसभेच्या पोटनिवडणुकीत महाविकास आघाडीचाच उमेदवार विजयी होणार असल्याचा विश्वास राष्ट्रवादीचे युवा नेते आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केला आहे। रोहित पवार हे सोमवारी नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते। दरम्यान डॉक्टर सुनील कदम यांच्या निवासस्थानी रोहित पवार यांनी राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली। यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा शहर अध्यक्ष डॉक्टर सुनील कदम, शहर जिल्हा उपाध्यक्ष बंटी लांडगे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष रौफ जमीनदार यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। या बैठकीदरम्यान पत्रकारांशी बोलताना पवार यांनी देगलूर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला। या निवडणुकीत तिन्ही पक्ष एकत्रित लढत आहेत। जिल्ह्यातील मोठे नेते काँग्रेसमध्ये दाखल होत आहेत। महाविकास आघाडीच्या उमेदवाराबद्दल मतदार भावनिक असून जो उमेदवार भाजपाने शिवसेनेकडून आयात केला आहे, भाजपाने आयात केलेल्या उमेदवाराबद्दल लोकांमध्ये नकारात्मक लाट निर्माण झाल्याचे पवार म्हणाले। आज नांदेड शहरामध्ये इथे असणारे सर्व पेरेंट बॉडीचे युवक युवती महिला त्याच्याचबरोबर इतरही सर्व जे पार्टीचे विभाग आहेत त्याच्या सगळ्या अध्यक्षांबरोबर सहज कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी त्या ठिकाणी मी आलेलो आहे। माझ्याबरोबर अनेक इतरही जे सर्व पार्टीमध्ये काम करणारे पदाधिकारी आहेत की सहज आढावा घेण्यासाठी चर्चा करण्यासाठी कार्यकर्त्यांशी बोलण्यासाठी इथं आम्ही सर्वजण आलो आहोत। डॉक्टर असतील या सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आज या बैठकीचं नियोजन केलं। कार्यकर्त्यांशी फार ओपनली त्या ठिकाणी बोलता आलं आणि अशा कार्यकर्त्यांना भेटल्यानंतर आमच्यासारख्या इतर कार्यकर्त्यांना सुद्धा त्यातून प्रेरणा ही नक्कीच मिळते। त्या विधानसभेचं जर सीट आपण बघितलं त्याच्यामध्ये काँग्रेसबरोबर राष्ट्रवादी असेल आणि शिवसेना असेल हे तिन्ही पक्ष एकत्रित लढत आहेत। काही मोठे नेतेसुद्धा हे काँग्रेसमध्ये प्रवेश करताना आपण सर्वजण बघत आहोत आणि ह्या सगळ्या गोष्टी बघत असताना लोक आपल्या उमेदवाराच्या बाबतीत भावनिक आहेत आणि जो उमेदवार त्या ठिकाणी भाजपने शिवसेनेकडनं घेतलेला आहे त्याबद्दलची नकारात्मक एक लाट हे लोकांच्या मनामध्ये त्या उमेदवाराच्या बाबतीत आहे। त्यामुळे विश्वास आहे येत्या काळामध्ये नक्कीच आपला उमेदवार जो महाविकास आघाडीचा असेल तो निवडून येईल।